आज मी तुमच्यासाठी एक नाश्त्याची रेसिपी घेऊन आली आहे जी अतिशय सोपी आहे आणि हेल्दी पण आहे. तर बघूया कसे केले जातात शेपूचे पोळे. त्याच्यासाठी लागणार आहे 1 वाटी इंद्रायणी तांदूळ जो मी भिजवणार आहे 4 तासासाठी. त्याच्यात पाणी घालूया आणि हा तांदूळ भिजत 4 तास बाजूला ठेवूया. जे तांदूळ आपण भिजत ठेवले होते त्यांना आपण स्वच्छ धुतले आहेत आणि त्याचं पाणी निथळून घेतलं आहे. आपण आता त्यांना वाटायचं आहे. तर घेतलं एक मिक्सर, त्यात जातील 2 हिरव्या मिरच्या, त्यात जाईल ही बारीक कापलेली शेपू 1 वाटी, 1 मोठा चमचा खवलेला नारळ, 1 मोठा चमचा गूळ, 1 अर्धा वाटी पाणी आणि ते बारीकसं वाटून घेऊया. आपण आता हे छान वाटून घेतलेलं आहे. पाहूया त्याची कन्सिस्टन्सी कशी आहे. छान स्मूथ आहे, डोशाच्या बॅटरसारखं. ते आपण एका वाडग्यात पोर करून घेऊया. त्याच्यात चवीपुरतं मीठ घालूया आणि मिक्स करूया. आता हे बॅटर बाजूला ठेवूया आणि या पोळ्यांबरोबर खायला एक मी झटपट रेसिपी तुम्हाला चटणीची दाखवतेय. ती पाहूया कशी चटणी केली जाते. 1 वाटी खोबरं खवलेलं, अर्धा वाटी दाणे, थोडीशी चिंच, चवीपुरतं मीठ, थोडंसं पाणी आणि ते आपण वाटूया. ही चटणी आपण वाटली आहे. आता त्याला आपण देऊया एक खमंग फोडणी. फोडणीचं भांडं गरम झालंय. त्याच्यात जाईल तेल, अर्धा चमचा मोहरी, 2 सुक्या मिरच्या, अर्धा चमचा हिंग. ही जी चरचरीत फोडणी आपण केली ती आपण आता चटणीवरती घालूया आणि चटणी रेडी आहे. ती बाजूला ठेवूया आणि आपण पोळे करायला घेऊया. तवा तापलाय की नाही पाहूया. तवा छान तापलाय. त्याच्यावरती आपण हा कांदा फिरवूया. कांदा फिरवल्यामुळे काय होतं, आपले पोळे ते चिकटणार नाहीत. आपण बॅटर तव्यावरती घालून छान गोल पोळे तयार करून घेऊया. पोळ्यावरती आपण तूप मस्त पसरून घेऊया आणि ते पलटून घेऊया. त्याच्यावरती सुद्धा थोडं तूप पसरून घेऊया. पोळा हा मस्त दोन्ही बाजूनी झालाय. आता तो आपण काढून घेऊया. ज्याप्रमाणे सांगितलं होतं तसं शेपूचे पोळे रेडी आहेत. सोबत एक झटपट चटणीचं रेडी आहे. ह्या पावसाळ्यात डेफिनेटली ट्राय करा. तुम्हाला आवडलं की कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका आणि रुचकर मेजवानीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.